20 सप्टेंबर 2020 मी स्केच काढण्यासाठी अमेझॉनवर ऑर्डर केल्या होत्या ह्या आर्ट लाईन पेन्सिल। आणि जेव्हा ह्या पेन्सिल घरी आल्या तेव्हा मी बघितलं की 2B पेन्सिल 4B पेक्षा जास्त डार्क चालत आहे आणि 6B पेन्सिल 10B पेक्षा जास्त। आणि नंतर मला कळालं की आर्ट लाईनच्या जी ओरिजिनल कंपनी आहे ती आहे जापानची आणि आपल्या ह्या पेन्सिलवर लिहिलेलं होतं मेड इन चायना। समझ रहे हो? तरीही मी ह्याच पेन्सिलने स्केच काढत राहिलो, कारण तेव्हा माझे चित्र एवढे काही चांगले नव्हते की मी 700-800 रुपयाच्या पेन्सिल विकत घेऊ। आणि बरेचसे चित्र मी ह्या पेन्सिलने काढलेले आहेत, त्यापैकी काही चित्र तुम्ही स्क्रीनवर बघू शकता। तर मित्रांनो, हेच कारण आहे की स्केचपेक्षा जास्त कलर स्केच मी काढत असतो, कारण ह्या पेन्सिलने एवढे चांगले स्केच, रिअलिस्टिक स्केच जे मला काढायचे होते ते कधी मी काढू नाही शकलो। पण आज आपण रिव्ह्यू करणार आहोत स्टेडलरची ही मार्स लुमोग्राफ पेन्सिल्स। तर मित्रांनो, थोडा वेळ न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ आणि बघूयात की कशी क्वालिटी आहे ह्या स्टेडलर पेन्सिलची, कारण बरेच जण ही पेन्सिलचा वापर करतात। रिअलिस्टिक आणि हायपर रिअलिस्टिक चित्रसुद्धा या पेन्सिलने आपण काढू शकतो। तर थोडा वेळ न घालवता सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ। शेडिंग खूप मस्त होत आहे आणि ब्लेंडिंग पण मी करून बघितली तर खूप सॉफ्ट ब्लेंडिंग इथे होत आहे। तर थोडी शेडिंग करून बघूयात मित्रांनो। ही आउटलाईन इथे मी काढलेली आहे। तुम्ही बघू शकता की किती रिअलिस्टिक शेडिंग इथे झालेली आहे। आणि हे बाजूला जे चित्र आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा की कोण आहे। तर मित्रांनो, ही पेन्सिल तुम्हाला घ्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ही पेन्सिल घेऊ शकता। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।